ओय टिपाड आली टिपाड. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात सगळे? तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे संडे 17 एप्रिल. आज आपली संडे राईड आहे छोटीशी. राईडमध्ये एक आपला XPULSEचा इव्हेंट आहे Xtracksचा. तर तिकडे चाललेलो आहे आपण. शिवा व्हॅलीला आहे सिंहगडच्या पायथ्याला. तर लगेच निघू आपण. 6 वाजलेले ऑलरेडी. आपल्याला 7ला तिथं जायचं. लगेच निघू आपण. हेल्मेट घालतो लगेच. Xtracks पुणे यांच्यातर्फे हा इव्हेंट आहे. तर तुम्हाला बाकीचं बोलतो गाडीवर. निघूया आपण गाडीवर. चलो निकलेंगे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर सुखरूप आपली संडे राईड पण होऊ दे. गणपती बाप्पा मोरया. निघालेला आपण ऑलरेडी. आपण खूप लेट झालेलं. तिथं आपल्याला 8ला लेट तर आपल्या रोजच्या प्रमाणे असतेच. उठणंच होतं. आपल्याला सकाळी पण उठायला उशीर झाला. आता बघूया आपण फास्ट जाऊ. आलो आपण आता स्वारगेटमध्ये 20 मिनटामध्ये. हेच फायदा असतो आपला. सकाळ सकाळ कोण नसते रस्त्यावर. बघू शकता हा स्वारगेटचा खालचा रस्ता आहे. या साईडला राईटला गेलं की डेक्कनकडे जातं आहे आणि लेफ्टला सिंहगड. आपण लेफ्ट घेऊ म्हणजे आपल्याला सिंहगडच्या पायथ्याला जायचं. त्यामुळे इकडे लेफ्टनं निघायचं पुढं. आणि आता खडकवासल्यात आलेलं आपण. PMT सेवा. थोडासा इकडचा रस्ता अजून झालाच नाही. एवढाच पॅच राहिला. बाकी सगळा रस्ता ओके झाला. भरपूर खूप दिवसात आला आपण इकडं पण. आणि हे आपले हाकीम भाऊ थांबलेले आहेत पुढं. तर हाकीम भाऊ हे राहुल गुजर यांचा चॅनल आहे. नमस्कार, काय म्हणता? चला रेडी XPULSE यांची ही मस्त सगळं आपली राईड चाललेली आहे. मागं सूर्योदय झालेला आहे आणि रोड पण चांगला झाला आहे. पूर्ण रस्ता एक नंबर झालेला आहे. इथून 5 किलोमीटर आपलं डेस्टिनेशन आहे. आणि हे बघू शकता तुम्ही. हे पूर्ण खडक असलेलं बॅकवॉटर आहे. निळं दिसतं ते मॅपमध्ये. आणि तेव्हा दिसतं इथं सिंहगड आहे. मित्रांनो आलेलं आहे आपण. हे बघू शकता तुम्ही पुढं Xtracksचा त्यांनी बोर्ड लावलेला आहे. इथं XPULSE म्हणजे ही XPULSE बाईक 200cc बाईक आहे. तुम्हाला दाखवत पुढे गेले त्याचं पूर्ण थोडी माहिती देतो तुम्हाला. तो सिंहगड आणि पायथ्याला XPULSEचा इव्हेंट. तरीच आपल्याला यायला लागले हळूहळू भरपूर येतील. आय होप सगळे. तर मंडळी आपण बसलेलो आहे XPULSE इव्हेंट Xtracks इव्हेंटला. बायकर्स यायला लागलेले बघू शकता. जरा लाली लावलेली आपल्या हाकीमची XPULSE. आणि बाकी तुम्ही बघू शकता पूर्ण ट्रॅक आहे. पलीकडे आपलं सिंहगड आहे. सिंहगडच्या पायथ्यालाचा इव्हेंट आहे. तर बघूया काय होतं कसा होतं इव्हेंट. तुम्हाला पण बघायला भेटेलच. तेव्हा आपण तिकडे रजिस्ट्रेशन करून घेऊ. That is वो इतना प्रोटेक्टिव नहीं होता है in the boulder stage. ठीक है? We have to be very careful over here. Till here. Okay, I'm complete with our today's rider. So, Mr. Bishop. I've been dreaming on in my head like I've seen it. A life worth living is a life. ही आहे आजचा आपला ट्रॅक ऑफरोडिंगचा. तर आपण ऑफरोडिंगचा ट्रॅक करणार आहे. पहिल्यांदा आपल्याला ट्रायल दिली जाणार. हे सर आपल्याला ट्रायल देणार म्हणजे कसं आहे पुढं. पण नेक्स्ट टाइम आपण पूर्ण एनर्जीनुसार आपण गाडीत ताणणार आहे. चलो, ही आहे आपली XPULSE 200
बाकीच्या 3 चलो जाऊ का जाऊ गणपती बाप्पा मोरया काढा काढा फोटो काढा आमचा चलो जिंदार ओ स्लिपरी रोड तर आपण पहिल्यांदा आधी ट्रॅक कसा आहे बघू नंतर मग जरा पळू हे बघा यस एक नंबर आहे किंबा वाळून चालवतं ओय टिपाड आली टिपाड दगड आली दगड हुकू आता गाडी मी पण चलो करायला करू 1 2 3 My hands so rough, yeah, I call your bluff. I'm not the one, mess with me, come down with none. 'Cause I'm so done, you had your fun. And now you're gonna face down the barrel of the gun. 'Cause I got a full clip, put your name on it. But I'ma let you slide 'cause you ain't worth it. I'm staying strong, need to move on. To be what I want, I'll keep I'm staying strong, need to move on. ओ शेट पडत नाही मी टेन्शन घेऊ नका तुम्ही तर पुढं एक दोघं पडली होती आपल्या दरीतनं वर आलो आपण या आले आता पायपा वायरचा बंडल भाऊ पडले होते काय की ओ भाऊ पडले होते उचल याला I've been dreaming on in my head like I've seen it. A life worth living is a life with meaning. I'll do what I love till my heart stops beating. I'm feeding this demon. Got a taste, can't erase bitterness in my face. Work a job every day till your dreams fade away. Like a card, never change. Play the game that we say. I need a break. I'm staying strong, need to move on. To be what I want, I'll keep dreaming on. I'm staying strong, need to move on. To be what I want, I'll keep dreaming on. चालून झालेला आता ब्रेकफास्टचा टाइम बघा बरं काय आपलं ब्रेकफास्टमध्ये आपला हाकीम भाऊ आधी उघडले का हां तर ब्रेकफास्टमध्ये दिले त्यांनी एक सँडविच आणि बाकी कॅडबरी काय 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 आहे बघा पटापटा मग ब्रेकफास्ट करूया नंतर मग निघूया रिटर्न तुम्हाला जास्त करून त्या एक्सपल्सेस बघायला मिळतील सगळे एक्सपल्स हिमालयन झालेला इव्हेंट मस्त मजा केली आपण 2 वेळेस तुम्ही बघितलं 2 वेळेस राईड केली आपण मस्त होता एक्सपिरियन्स आणि हे सर्टिफिकेट दिलेलं आहे आपल्याला तुमचं कुठं आहे ते आत देऊन टाकलं भाऊनं जल्दी ती जायले की चलो हाकीम भाऊ आहे त्यांचा पण चॅनल आहे राव गुजर तर नक्की विजिट करा चॅनलला आणि व्हिडिओ टाकत नाही पण चांगले जेवढे टाकले नाही थोडंसं असते होत असते माझं पण गॅप येतेच की तर बाकी भेटूया आपण नेक्स्ट राहायला लवकरच संडे राईड काय हाकीम सर तर काय बिझी आहेत आजकाल लवकरच प्लॅन करू हो सो भेटूया आपण गाडीवर झाले आता इथे आवाज जास्त यायला लागला त्यामुळे बोलू शकत नाही जास्त हां चलो निकलने का समय आ गया बरं झालं आपण सकाळी आलो आहे तुम्ही बघा किती 200च्या आसपास बाईक आलेले आहेत आणि जास्त करून सगळे एक्सपल्सच दिसत आहेत बरे तर तुम्हाला कसा वाटला हा इव्हेंट हिरो एक्सपल्स एक्सट्रॅक्सचा जर त्यावरचे असते आता पुढच्या वर्षी जरा आपण मे बी एक्सपल्सवर पण येऊ शकतो आणि भविष्यात आहे माझा प्लॅन आधी हिमालयनचा होता आता ह्या इव्हेंटमुळं एक्सपल्स आवडली मला माझा अनुभव सांगायचा तर एक्सपल्स एक नंबर वाटली मला बाईक तुम्ही बघितले जाता कसली उडवडी केली आपण टिपाडावरनं त्या डोंगरातून कशी एक नंबर वाड्यातून चालली गाडी म्हणून लयच आवडली आपल्याला गाडी आणि त्यातल्या त्यात मी रॅली किटवाली चालवली एक नंबर ओ तंदूर चाय चलो चाय स्पेशल तंदूर चाय चहा पिऊन जाऊ होता पुढे बसलेला भजी वगैरे घेतलेले खडक बसला आलं म्हणजे भजी खाल्ल्याशिवाय जायचं नाही आणि तंदुरी चाय खडक बसला झालेला इव्हेंट तर असा होता इव्हेंट कसं वाटलं तुम्हाला मजा आली भरपूर तुम्हाला आय होप तुम्हाला पण मजा आली असेल इव्हेंटच्या पहिल्यांदा आपण अशा ऑफरोडच्या इव्हेंटला गेलेलो होतो तर भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये तोपर्यंत टाटा बाय बाय राम राम टेक केअर ढक्कन अरे वाह बेटे मौज कर दी मौज काय
दोन दोन सायकली घेऊन चाललेत पोरं. काय ते असले ॲडव्हेंचर.